नमस्कार. आज आपल्याकडे एलईडी स्ट्रीपसाठी जे कनेक्टर लागतात, जॉईंट लागतात किंवा एल टाईपचं जे कनेक्टर आहे ते आपल्याकडे आज आलेलं आहे. तर त्याचा मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे आणि प्राइस पण एकदम बेसिक असेल. दुकानदारांसाठी किंवा वायरमन लोकांसाठी एकदम सोयीस्कर असं हे प्रोडक्ट आहे. वायरमनचा एकदम ताण वाचणार आहे, सोल्डरिंग करावं लागायची गरज नाही पडणार. एकदम सोपं आणि एकदम लवकर असं काम होणार आहे त्या प्रोडक्टनी. चला तुम्हाला त्याचा आता डेमो दाखवतो. सर्वात अगोदर आपण एलईडी स्ट्रीपची ओळख करून घेणार आहोत. आतापर्यंत आपल्या दुकानामध्ये 3 प्रकारचे एलईडी स्ट्रीप आहे. ही 120 आहे, म्हणजे एका मीटर मध्ये 120 बल्ब असतात ते छोटे लावलेले. 120 ची ही 240 आहे. 240 म्हणजे एका मीटर मध्ये 240 असतात. आणि ही जी नवीन आलेली आहे 320 बल्ब मध्ये असणार आहे. हे बघा याची दिसते, म्हणजे वॉटरप्रूफ पण असणार आहे. पण या 2 ठिकाणी जर लागला तर शॉर्ट होऊ शकते. याला सुद्धा ते कनेक्टर यूज होणार आहे. तर आपण आता मेन गोष्ट म्हणजे आपले जे कनेक्टर आहे ते बघूयात. आणि तुम्हाला रेग्युलर जे चालते ना प्रोफाईल पट्टीमध्ये त्याच्यावर डेमो दाखवणार आहे 240 एलईडी मध्ये. या 2 आपण साईडला ठेवून देऊ. आणि आपल्याकडे जे असणार आहेत हे 3 प्रकारचे कनेक्टर आहेत. हे एल शेप मध्ये आपण याला जे कॉर्नर पीस म्हणतो, जो की असा करावा लागतो काही काही ठिकाणी. तर हे बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यासाठी हा एल शेप वापरला जाणार आहे. जॉईंट देण्यासाठी हा जॉईंडर वापरला जाणार आहे. आणि काही ठिकाणी एंड होतो किंवा छोटासाच तुकडा वापरला जातो, त्या ठिकाणी हे वायर कनेक्टर वापरले जाणार आहे. या सगळ्या एलईडी स्ट्रीप आहे ना 10 mm मध्ये येतात. त्यामुळे ना आपण पण 10 mm मध्येच रेग्युलर चालवतो. याच्यामध्ये 8 mm पण येतं, पण आपण ते मागवत नाही, फक्त 10 mmच मागवतो. चला तुम्हाला आता ना याचा डेमो दाखवतो. 140ची मी कट करताना आहे ना, कट करताना बरोबर कट करताना आहे ना बरोबर त्या पॉइंटवरच कट करायचं. एक कट झालेला आहे. कट झालेली आपण आता जॉईंट देणार आहे. जॉईंट देताना ना ही साईड जी आहे ती याच्यामध्ये टोक आहे, त्या टोकला गेली पाहिजे, लागली पाहिजे. असं प्रेस करायचं. प्रेस करून त्याच्यानंतर दाबलं ना की अशा पद्धतीने ती बसून जाते. सेम टू सेम ते तसंच तीच प्रोसेस या साईडने सुद्धा करायचं. या अशा पद्धतीने हा कनेक्टर लागला जातो. अशा पद्धतीने हा कनेक्टर लागला जातो. कनेक्टर कोणत्या ठिकाणी लागलेलं आहे कळून सुद्धा येत नाही. हे पहा, एकदम सोपं. म्हणजे जिथं आपल्याला सोल्डरिंग करण्यासाठी 10 मिनिटं 5 मिनिटं जात होते, त्या ठिकाणी 2 सेकंदाचं काम राहिलेलं फक्त. या कनेक्टरला आपण काढू पण शकतो बाजूला.
कनेक्टरला काढून आता आपण एल शेपचा डेमो घेणार आहे. सेम तसंच आहे. हा पूर्ण प्रेस करून प्रेस करायचं आणि ही साईज पण आहे ना पूर्ण एंड पर्यंत जाऊन द्यायची. आणि मग प्रेस करायचं. या अशा पद्धतीने लागते. तुम्ही बघू शकता एकदम 2 मिनिटांमध्ये तुमचं काम कंप्लीट झालेलं आहे. हा एल शेप असा लागला जातो. आणि जॉईंडरचं सुद्धा तसंच सेम आहे. जॉईंडर पण तुम्हाला आहे ना डेमो दाखवतो. याच ठिकाणी आपण हेच ओपन करून या ठिकाणी जॉईंडर दाखवणार आहे. हे ओपन करायचं पण सोपं आहे. या ठिकाणी क्लिपचा पॉइंट दिलेला आहे. इथं थोडंसं पुश केलं ना बाहेरच्या साईडला ओढलं ना हे ओपन होतं. ओढलं का निघून जातं. अशा पद्धतीने निघून जातं. जॉईंडर पण एकदम इझी आहे. अशा पद्धतीने पुश करायचं. अगोदर पूर्ण ओपन करून घ्यायचं याला. ओपन झाल्यानंतर जॉईंडर आता लागलेलं आहे. या ठिकाणी आपला 12 व्होल्ट सप्लाय आलेला आहे. जॉईंडर अशा पद्धतीने वापरलं जातं. तर या वस्तू जर तुम्हाला हव्या असतील पाहिजे नसेल तुमचं काम अगदी सोपं करायचं असेल ना तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची शॉप अहिल्यानगर येथे कापड बाजार येथे आहे. तिथे येऊन सुद्धा तुम्ही ते परचेस करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि काही दिलेल्या नंबरवर तुम्हाला काय वाटत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून सुद्धा आम्हाला प्रश्न विचारू शकता किंवा रेट विचारू शकता याचे. धन्यवाद.